हाय फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण मराठी वाचन सराव करणार आहोत. उ स्वरयुक्त शब्द, दुसरा उकार असलेले शब्द. उ स, ऊस. खू प, खूप. खू श, खुश. गु ळ, गुळ. चू क, चूक. जू न, जून. डू ल, डूल. दू ध, दूध. दू त, दूध. तू प, तूप. धू र, धूर. धू ळ, धूळ. पू ल, पूल. पू र, पूर. फू ल, फूल. भू क, भूक. सू न, सून. का पू स, कापूस. ख जू र, खजूर. चा बू क, चाबूक. नू त न, नूतन. पू न म, पूनम. मा नू स, माणूस. ल सू न, लसूण. ला कू ड, लाकूड. हू रू प, हुरूप. क बू त र, कबूतर. तू र डा ळ, तुरडाळ. दू र व र, दूरवर. ना ग पू र, नागपूर. ब हा दू र, बहादूर. भ र पू र, भरपूर. रू प वा न, रूपवान. सू ख रू प, सुखरूप. थँक यू.